अथर्व मामा आलेला आहे. अथर्व मामा पहिल्यांदाच आमच्या नवीन घरात आलेला आहे. वरून आणि सारा पण त्याला घ्यायला आली होती. सारा कसं वाटतंय? सारा हॅपी? घरी आलेलो अथर्वला घेऊन घरी आलेला आहे. आंघोळ करून आलेला आहे खाली. आणि सारा वाट बघते अथर्व मामा कधी खेळतोय. संदेश इथे काय करतोय? बटाटा वडा. आज आम्ही चाललोय पार्क मध्ये आणि तिथे जाऊन आम्ही मस्त वडापाव खाणार आहोत. त्यासोबत मस्त चहा पिणार आहोत. पार्क मध्ये सारा सायकल घेऊन आले. सारा बस सायकल. सारा दाखव सायकल चालून. मार सायकल. काकू बघेल मग तू आता चालू सायकल. बस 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 सायकल चालू. हा काकूला दाखवूया आपण. 1 2 3. असं नाही बाबू, असं असं. हो सर, असा असं करायचं. मुंबईचा वडापाव. मुंबईची आठवण आली. अजून एक काय? वडापाव खातायत. मामा वडापाव खातोय. नाही आला तुझा. अर्धा आला. अर्धा आला. ते बघ त्याने कसं रेडी केलं बस स्वतःच. शादी मध्ये चला लवकर ये इकडे. सारा ये.